तो कुठे समोर जाऊन राईटला जायचं का? आणि तो वड बी समोरच आहे ना? ओके ओके चालतंय. धन्यवाद दादा काका. नमस्कार मंडळी. आपण आता जो या पेमगिर गावात एक बारव आहे आणि एक वटवृक्ष आहे जो 2.5 हेक्टरमध्ये आहे आणि एक दगडी बारव आहे. तर तो बारव आत्ता पाहण्यासाठी आलेलो आहोत आपण आता. आणि बारव आपल्या समोरच आहे. आणि हा आपल्या पाठीमागे हा दिसतोय ना, हा वाला हा पेमगिरी किल्ला आहे. आपण आता त्यालाच भेट देऊन आलो. हा पेमगिरी किल्ला शहागड किंवा भीमगड अशा नवीन अनेक उपमाने ओळखला जातो. त्याला शहागड किंवा पेमगिरी अशा अनेक नावाने ओळखलं जाते. आणि आपल्याला जो बारव आपण पाहायला आलो आहेत ना, या गावातून एक झालं 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरच असणारा हा बारव आहे. आणि आपण आता याच्यात पाहूया. हा बारव पूर्ण दगडात आहे. त्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. आणि एक त्याच्यामध्ये आतमध्ये एका दगडावर शिलालेख आहे. तर आपण तो शिलालेख आता पाहूया चला. मित्र, हा सुंदर असा बारव आपण पाहतो आता. आणि इथे आतमध्ये छोटीशी एक खोली आहे. कदाचित हे मंदिर असावं, कारण मंदिरासारखाच आकार आहे. आणि इथं आपल्याला इथे गणेशाचं शिल्प जे दगडात कोरलेलं आहे. आणि तुम्हाला जी मगा म्हणलं ना की जो शिलालेख आहे तो हा शिलालेख आहे. हा जो दगड आहे पूर्ण एक दगडात कोरला गेलेला शिलालेख आहे. आणि असे बरेचसे नक्षीकाम आपल्याला इथे पाहायला मिळतात. हो का, हे छोटंसं नक्षीकाम इथे मंदिराचे देव आणि हे छोटेसे असे नक्षीकाम वगैरे सगळं असं सुरेख असं आणखीनही जशाला दिसतं आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि काही बघा किती सुरेख असं नक्षीकाम आहे. आणि हे इथून असंच आपण पूर्ण ह्याला वेळा पण मारू शकतो. काही असा बारव आहे. जर तुम्ही पेमगिरी फोर्टला जर आलात ना तर एकदा तुम्ही इथे अवश्य भेट द्यायला या. कारण की बघण्यासारखा असा बारव आहे. पूर्ण दगडातला बारव आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि शिलालेख आहे. पूर्ण नक्षीकाम आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. बारव अशा दगडी पायऱ्या आहे त्याला. आणि जुन्या काळात ना, म्हणजे मी अंदाज लावतो फक्त की जे मोठे असतात आपल्याकडे जुन्या काळात मोठे होता बघा, की जनावराला असं इथून पाणी वर वरायचं बघा. त्यासाठी जो इथे साचा असतो ना असा समोर उभा केलेला, तर त्यासाठी हे 2 दगडी खांब आहेत. मग तो जो मोठ आहे ना ती वर येणार. आपण मोठ वगैरे ऐकलं असेल तर ती मोठ वर येते आणि ह्याच्यात पाणी पडतं. मग हेच पाणी काय होतं की असंच पुढे येतं. हा का, हे पाण्याची ही पाईपलाईन आहे. आणि हे अशीच पाण्याची पाईपलाईन येऊन ह्याच्यातून इथे या हौदात साठवलं जायचं. आणि हे बघा, हे असं ही त्या काळाची दगडी पाईप आहे. हे काम शिलालेख एकदम म्हणजे शब्दात सुद्धा म्हणता येणार नाही असं आहे बघा. आणि तुम्ही जर नक्कीच इथं आले ना कधी तर इथे एक वेळेस अवश्य भेट द्यायला या. कारण की बघण्यासारखं आहे खूप. हार्डली तुम्हाला तिथून येण्यासाठी एक 10 मिनिट आणि पाहण्यासाठी एक 10 मिनिट, 20 मिनिटात तुमचा हा इतिहासकालीन एक गोष्ट अनुभवायला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि एक म्हणजे सबस्क्राईब करा विसरायचं ना. सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं पण नाही. सबस्क्राईबसाठी नाही, तुम्ही केलं नाही केलं तरी चालेल, फक्त बघा आपला इतिहास कसा घडलाय ते. नमस्कार मित्र,
तुम्हाला आजपर्यंत तुम्ही जे आजपर्यंत पाहिलं नाही ना, तुम्हाला मी अशी गोष्ट दाखवणार आहे. आता तुम्हाला जे दाखवतो ते की ती या महाराष्ट्रातील सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही आठवं आश्चर्य म्हणलं जरी म्हणलं ना तरी चालेल. तर तुम्हाला दाखवत आता ते समोर बघताय हे किती झाडं दिसत आहेत तुम्हाला इथे. अंदाजित सांगा कमेंटमध्ये किती दिसत आहेत ते. एक अंदाजित 5 ते 6 झाडं असतील, म्हणजे ते पण मोठाले झाडं असतील असं दिसतंय का नाही. आता ते एकच झाड आहे फक्त. तर ते आपण पाहायला जाऊयात. झाडाला आता दर्शन घेतलंच पाहिजे. आणि ह्या विरगळ आपल्या इथं पाहायला मिळतात. खूप छानशा आणि मोठ्या अशा विरगळ पण इथं आपल्याला पाहायला मिळतात. आणि जाकात बाबा इथे एक आपल्याला छोटंसं मंदिर आहे की जे झाडांनीच पूर्ण विडून झाडांनीच मंदिर तयार झालं आहे. आपण दर्शन घेऊया इथे. आणि हा जो मुख्य भाग आहे ना तो हा आहे. आणि ह्या बाजूचा परिसर. आणि मित्रांनो हे जर आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ना, हे जे झाडाचे मुळे आहेत ना, आता सगळ्यात जास्त झाड कोणतं जगतं तुम्हाला माहिती आहे, ते जगतं म्हणजे वडाचं झाड. तर आणि हे जे झाड आहे ना, हे पण वडाचंच झाड आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात जुनं आणि मोठं झाड असं म्हणू शकतो आपण ह्याला. आणि हे आपल्याला हे जर ठिकाण सांगायचं झालं तर इथं आपल्या ह्या बाजूलाच पेमगिरी किल्ला आहे. तर पेमगिरी गावातच हे झाड आहे. मोरदऱ्यामध्येच हे झाड मोडतं. आणि हे झाडाचे ज्या आपल्या वडाच्या झाडाला पारंब्या येतात बघा. आणि त्या पारंब्यांना ज्या त्याच्या मुळे आहेत ना, त्या अशा वरून येतात आणि त्या परत जमिनीत घुसतात. तर हे जे मूळ जे मेन खोड आहे ना ते हे. आणि हे त्याच्या मुळे आहेत बाकीच्या. आणि ह्या वरून येऊन परत खाली जमिनीत मुरल्यात आणि परत त्याचं अनेक झाड निर्माण तयार झालं नवीन. असं एक वडा आहे. वड्यात आता इथं एवढं म्हणजे थोडंसं आकर्षणाचं भाग बनल्यामुळे ना लोक येतात आणि कचरा करतात. तर आपण म्हणजे बघा येते की एका झाडाला जर आपण कट केलं तर तो आपल्याला पिढ्या म्हणजे ह्या झाडाने कितीतरी पिढ्या पाहिल्या असतील. पिढ्या तो सावली देतो, फळ देतो. आपल्याला त्याला काही नसतं आपल्याकडून, फक्त आपल्याकडून त्याची कत्तल नको हवी असते. आणि ते आपल्याला काहीही देतो. म्हणजे अनेक अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. ऑक्सिजन आपला प्राणवायू आहे तो सुद्धा हाच झाड देतो. हो का, हे मुळ्यातून जात छानसं झाड आहे. इथे आपल्याला आणखी बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात. इथून म्हणजे ज्यावेळेस आम्ही रस्त्यावर येत होता ना तर त्यावेळेस थोडंसं असं गरम होतं. पण ज्यावेळेस इथं म्हणजे ह्या झाडाच्या सानिध्यात आलो ना, म्हणजे एक एसीचा जो ओलावा असतो ना, एसीचा ओलावा सोडून द्यावं त्यासमोर काय आहे. तर त्यापेक्षाही शांत आणि असं एकदम म्हणजे नॅचरली गार लागतं ना, जे आपल्या शरीराला जेवढं आवश्यक असतं ना
तर तेवढं थंडगार वातावरण देण्याचं हे झाड नक्कीच काम करते. आणि असं भयावह महावटवृक्ष ज्याला म्हणतात ना, आज जो आपण आजपर्यंत शब्द ऐकला ना, तर तो खरंच महावटवृक्ष आहे. बघा म्हणजे नजर पुरत नाही, त्या साईडला आहे, परत ह्या साईडला आहे. तुम्ही आता बाहेरून बघितलं ना तर किती मोठं आहे अक्षरशः. आता प्रश्न येतो की आपण अशा निसर्ग ठिकाणी येऊन करणार काय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते माहिती आहे का अशा निसर्ग ठिकाणी? आत्मिक शांतता, जी तुम्हाला कितीही पैसे देऊन कुठेच मिळत नाही. काही काळासाठी तुम्हाला पैसे देऊन मिळेलही कुठे की तुमचं ते समाधानापुरतं, पण काही वेळानंतर त्याचा किस यायला लागतो आणि तुम्ही ती नकोशी वाटते. पण हा निसर्ग ही एक अशी गोष्ट आहे ना की तुम्हाला कधीच नकोशी वाटत नाही, कधीच नाही. तुम्ही जर आयुष्यभर जरी फिरत राहिलात ना किंवा हिंडत जरी राहिलात तरी तुम्हाला नकोशी वाटणारी, म्हणजे कधीच नकोशी वाटणारी ही गोष्ट आहे. जवळपास 2.5 हेक्टरमध्ये पसरलेला गेलेला हा वृक्ष आहे. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't